Hello friends, after finishing the first chapter in algebra, we are moving towards the geometry. Geometry मधला हा जो पहिला चॅप्टर आहे सिमिलॅरिटी, त्याच्यामध्ये आता पहिला टॉपिक आपण पाहतोय रेशो ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगल्स. Ratio of areas of two triangles is equal to the ratio of the products of their bases and corresponding heights. कोणत्याही दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढं असतं. Let the area, base and height of the one triangle be A1, B1, H1 and those of the other triangle be A2, B2 and H2. जर आपण दोन ट्रायंगल आहेत, पहिल्याचा एरिया A1 दुसऱ्याचा A2 मानला तर तुम्हाला माहिती आहे एरिया ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू 1/2 बेस इंटू हाईट, म्हणजे 1/2 मल्टिप्लाय बाय B1 इंटू H1 and A2 is equal to 1/2 B2 into H2. इथं दोन्ही बाजूला जर 1/2 कॅन्सल केलं झालं तर आपल्याला A1 is equal to A2 is equal to B1 into H1 upon B2 into H2. That means the ratio of the areas of the two triangles is equal to the product of their corresponding base and heights. आता यामध्ये पहिली प्रॉपर्टी आपण पाहू. काही कंडिशन असतात, त्या कंडिशन प्रमाणे हा जो फॉर्म्युला आहे तो बदलतो. पहिली कंडिशन किंवा प्रॉपर्टी पाहू आपण. The ratio of the areas of the two triangles with equal height is equal to the ratio of corresponding bases. जर दोन ट्रायंगल मध्ये हाईट जर सेम असेल तर त्यांचे जे रेशो आहेत एरियाचे ते त्यांच्या बेसेसच्या प्रपोर्शन मध्ये असतात. इथं पाहताय ट्रायंगल ABC आणि ट्रायंगल PQR हे दोन ट्रायंगल्स आपण घेतले तर यांची हाईट आहे AD आणि PS ही सेम आहे, म्हणजेच त्यांचा एरिया आहे तो त्यांच्या बेसच्या प्रपोर्शन मध्ये हे आता आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. गिवन तिथं दिलेल्या गोष्टी. फर्स्ट, इन ट्रायंगल ABC अँड PQR AD परपेंडिक्युलर BC, त्या आकृतीमध्ये पाहताय तुम्ही इथं AD हा BC ला परपेंडिक्युलर आहे आणि PS हा QR ला परपेंडिक्युलर आहे. अँड AD इज इक्वल टू PS आणि या ज्या दोन हाईट आहेत त्या हाईट सेम आहेत. टू प्रूव्ह काय दाखवायचं आहे आपल्याला, एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू BC अपॉन QR, म्हणजे त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात दाखवायचं आहे. इन ट्रायंगल ABC फॉर्म्युल्याप्रमाणे कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ 1/2 मल्टिप्लाय बाय बेस मल्टिप्लाय बाय हाईट दॅट इज इक्वल टू 1/2 मल्टिप्लाय बाय बेस आहे पहिल्या ट्रायंगलचा BC आणि हाईट आहे AD. सिमिलरली इन ट्रायंगल PQR 1/2 बेस इंटू हाईट, दुसऱ्या ट्रायंगल मध्ये बेस आहे तो QR आहे आणि हाईट आहे ती PS आहे. फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड आपण जर रेशो घेतला त्यांचा एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन PQR इज इक्वल टू 1/2 BC मल्टिप्लाय बाय AD अपॉन 1/2 QR मल्टिप्लाय बाय PS, तर यामध्ये 1/2 कॅन्सल होतील. तसंच इथं पाहताय तुम्ही त्यांची हाईट सेम आहे त्यामुळं AD आणि PS हे पण कॅन्सल होतील आणि आपल्याला मिळेल एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू BC अपॉन QR. That means when the height is same, the ratio of the areas of the triangles is equal to their corresponding bases. Second property आता आपण पाहू. जेव्हा हाईट्स वेगवेगळे असेल आणि बेस सेम असेल, the ratio of the areas of the two triangles with the equal bases is equal to the ratio of their corresponding heights. Let us prove this property. इथं पाहतोय आपण की तसेच दोन ट्रायंगल काढलेले आहेत. या ट्रायंगल मध्ये आणि आधीच्या ट्रायंगल मध्ये फरक एवढा आहे, इथं हाईट वेगवेगळे आहेत आणि बेस मात्र सेम आहे. BC आणि QR हा सेम बेस घेतलेला आहे. गिवन इन ट्रायंगल ABC अँड PQR AD परपेंडिक्युलर BC, या पहिल्या ट्रायंगल मध्ये AD BC ला परपेंडिक्युलर आहे अँड PS परपेंडिक्युलर QR. इथं सेकंड ट्रायंगल मध्ये PS QR ला परपेंडिक्युलर आहे अँड BC इज इक्वल टू QR, त्यांचे बेस आहेत ते सेम आहेत. टू प्रूव्ह एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन PQR इज इक्वल टू AD इंटू PS, AD अपॉन PS. Proof. Same तसंच in triangle ABC area of triangle ABC is equal to 1/2 base into height, base BC height AD घेतली, एक इक्वेशनला नाव दिलं. Similarly in triangle PQR area of triangle PQR is equal to 1/2 into base into height that is equal to 1/2 QR into PS. या दोघांचा जर रेशो घेतला आपण area of triangle ABC upon PQR is equal to 1/2 BC into AD and 1/2 QR into PS. इथं आपण 1/2 कॅन्सल करू आणि त्यांचा BC आणि QR पाया सेम आहे म्हणजे तोही कॅन्सल करता येईल आपल्याला, म्हणजे आन्सर येईल AD अपॉन PS. दॅट मीन्स द रेशो ऑफ द एरियाज ऑफ द टू ट्रायंगल्स विथ इक्वल bases is equal to the corresponding their heights.
आता यावर आधारित प्रॅक्टिस सेट 1.1 आपण पाहू. हा जो प्रॅक्टिस सेट आहे यामधले गणित तुम्हाला येतं 2 मार्कासाठी. बेस ऑफ द ट्रायंगल इज 9 अँड हाईट इज 5. एका ट्रायंगलचा बेस 9 आहे, हाईट 5 आहे. बेस ऑफ अनदर ट्रायंगल इज 10 अँड हाईट इज 6. फाइंड द रेशो ऑफ द एरियाज ऑफ these triangles. Let area, base and height of the first triangle be A1, B1, H1 and those of the second triangle be A2, B2, H2. इथं फिगर दिलेली नाहीये त्यामुळे आपण एरिया, बेस आणि हाईट मानलेले आहेत. याचा अर्थ आता B1 इज इक्वल टू 9 युनिट आहे, H1 इज इक्वल टू 5 युनिट आहे, B2 इज इक्वल टू 10 आणि H2 इज इक्वल टू 6. A1 upon A2 is equal to 1 half B1 into H1 and 1 half B2 into H2. 1 half 1 half कॅन्सल होतील. B1 ची व्हॅल्यू भरली 9 आणि H1 ची भरली 5. इथं 10 into 6. 9 into 5, 9 5 45, 10 6 60. या दोघांना जर आपण 15 ने डिवाइड केलं, 15 त्रिक 45, 15 चौक 60. 3 upon 4. Therefore, the ratios of the area is equal to 3:4. सेकंड, इथं फिगर दिलेली आहे पहा. तुम्ही जर नीट पाहिले फिगर मध्ये हा जो बेस आहे तो बेस दोघांमध्ये कॉमन आहे आणि त्यांची हाईट आहे ती वेगवेगळी बीसी आणि एडी. हाईट दिलेली आहे बीसी हाईट आहे ती किती दिली आहे 4 दिलेली आहे आणि इकडं एडी ही जी हाईट आहे ती 8 दिलेली आहे. बेस कॉमन आहे त्यांचा म्हणजे बेस सिमिलर आहे. दॅट मीन्स देअर एरियाज आर अकॉर्डिंग टू प्रोपोर्शनल टू देअर corresponding heights. In the given figure, area of triangle ABC upon ADB. आता इथं आपण ती प्रॉपर्टी संबंध शब्दामध्ये लिहिण्याऐवजी डायरेक्ट फॉर्म्युलाचा वापर केला तर सोपं जातं. 1 half into बेस ABA मल्टिप्लाय बाय BC अँड ADB चा हा खालचा जो ट्रायंगल आहे त्याचा बेस जर आपण AB घेतला तर हाईट आहे ती AD येईल. दोन्ही मध्ये हे 1 upon हाफ कॅन्सल होतील, AB कॅन्सल होतील, BC upon AD व्हॅल्यू जर सबस्टिट्यूट केल्या तर 4 upon 8 म्हणजेच 1 upon 2. 4 1 4 4 2 8. तिसरी फिगर बघा आता इथं PS परपेंडिक्युलर RQ. तुम्ही जर पाहिलं हा ट्रायंगल मोठा घेतला तर यामध्ये हा RQR आहे त्याला PS आहे तो परपेंडिक्युलर इथं आहे ते दाखवलेला आहे. तसंच QT या बेसवर वरच्या PR वर परपेंडिक्युलर केलेला आहे आणि त्यांच्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. QR 6 दिलेली आहे. इथे जर तुम्ही QR ही व्हॅल्यू भरली तर ती 6 लिहिता येईल आपल्याला आणि PR आहे ती 12 आहे. इथे जर पाहिलं आपण ही टोटल 12 आहे. हाईट इथं QT आहे आणि इथं PS आहे. PS किती दिलेली आहे 6 दिलेली आहे. ही जी हाईट आहे ती 6 दिलेली इथं. पहिल्यांदा आपण ट्रायंगल PQR घेतला. एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू 1 half बेस इंटू हाईट. बेस जर तुम्ही QR घेतला तर हाईट आहे ती PS येणार आहे. इथं भरले आपण व्हॅल्यूज. QR ची व्हॅल्यू आहे ती 6 भरली आणि PS ची 6 भरली. 6 into 6 36 upon 2 18 युनिट. म्हणजे हा जो ट्रायंगल दिसतोय आपल्याला PQR त्याचा जो एरिया आहे तो किती आला 18 युनिट. आता तोच ट्रायंगल घेतला आपण आणि त्याचा जर आपण बेस इकडचा घेतला असा तर ही त्याची हाईट होईल. पहा आता एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू 1 half बेस PR घेतला आपण तर हाईट आहे ती QT होईल. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू. इथं पाहतोय आपण की पहिल्या ह्याच्यामध्ये आपला एरिया आलेला आहे 18 युनिट त्यामुळे PQR चा एरिया आहे तो इथे 18 युनिटचा आपण सबस्टिट्यूट केला. 18 इज इक्वल टू 1 half मल्टिप्लाय बाय PR ची व्हॅल्यू 12 QT. 2 ने जर इथं डिवाइड केला 2 1 2 2 6 8 इथं 6 चा भाग जाईल. That means 18 is equal to 6 multiplied by QT. QT is equal to 18 upon 6. That means QT is equal to 3 unit. नेक्स्ट फिगर इथं तुम्ही पाहताय AD आणि BC हे दोन्ही पॅरल दिलेले आहेत आणि AP परपेंडिक्युलर दिलेला आहे. इन द adjoining figure AP perpendicular BC and AD parallel BC, then find area of triangle ABC as to area of triangle BCD. तुम्ही इथं पाहता फिगर मध्ये ABC चा बेस आहे तो BC आहे आणि त्याची हाईट आहे ती काय आहे AP आहे. तसंच हा जर ट्रायंगल घेतला तुम्ही BCD इकडे जर आपण BCD
ट्रायंगल घेतला बी आणि डी, हे जर कनेक्ट केले आपण इकडनं, तर हा बीसीडी ट्रायंगल होईल. या ट्रायंगलचा बेस आहे तो बीसीच राहणार आहे आणि हाईट आहे ती एपीच राहणार आहे. इन द गिवन फिगर ट्रायंगल एबीसी अँड ट्रायंगल बीसीडी हॅव द इक्वल हाईट. तुम्ही जर पाहिलं तर या दोघांची हाईट आहे ती सेम आहे, कारण त्या समांतर रेषेमध्ये बद्ध आहेत, ते पॅरलल लाईन मध्ये आहेत. ते एपी दोघांनाही सेम हाईट आहे. एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी अपॉन बीसीडी इज इक्वल टू 1/2 बीसी मल्टिप्लाय बाय एपी 1/2 बीसी मल्टिप्लाय बाय एपी. जर आपण हे सगळंच कॅन्सल केलं तर 1/1 येईल. दॅट मीन्स एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी एज टू एरिया ऑफ ट्रायंगल बीसीडी इज इक्वल टू 1:1. अँड द लास्ट वन, फिफ्थ एक्झाम्पल. इथं पाहताय तुम्ही फिगर दिलेली आहे ज्यामध्ये वेगवेगळे ट्रायंगल दिलेले आहेत आणि तुम्हाला त्यांचा रेशो घ्यायला लावलेला आहे. त्यातला पहिला पाहू आपण आता. पहिला एरिया ऑफ ट्रायंगल पी क्यू बी अँड पी बी सी. इथं पहा पी क्यू बी हा जो ट्रायंगल आहे, या ट्रायंगलचा जर बेस पाहिला तर बी क्यू आहे आणि हाईट पाहिली तर पी क्यू आहे. मग आपण इथं जर लिहिलं एरिया ऑफ ट्रायंगल पी क्यू बी अपॉन पी बी सी इज इक्वल टू 1/2. क्यू बी बेस आणि हाईट आहे ती पी क्यू आहे. तसंच पी बी सी, तुम्ही जर हा ट्रायंगल पाहिला पी बी सी मोठा, तर या ट्रायंगल मध्ये बेस आहे तो बी सी आहे आणि हाईट आहे ती पी क्यू आहे. इथे जर आपण ती भरली बी सी मल्टिप्लाय बाय पी क्यू आणि हे जर पी क्यू कॅन्सल केले तर क्यू बी अपॉन बी सी येईल. दॅट मीन्स एरिया ऑफ ट्रायंगल पी क्यू बी अपॉन पी बी सी इज इक्वल टू क्यू बी अपॉन बी सी. इथं हाईट सेम असल्यामुळे बेसच्या प्रोपोर्शन मध्ये आलेले. पी बी सी अपॉन ए बी सी. बघा तिथं ट्रायंगल मध्ये पी बी सी याचा एरिया काढायचा झाला तर 1/2 बेस इंटू हाईट 1/2 बी सी इंटू पी क्यू. इथं लिहिलंय 1/2 बी सी इंटू पी क्यू. त्यानंतर एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी, जर हा मोठा ट्रायंगल घेतला आपण ए बी सी, यामध्ये बेस आहे तो बी सी आहे आणि हाईट आहे ती ए डी आहे. इथं घेतली आपण 1/2 बेस बी सी इंटू ए डी. हे जर आपण बी सी कॅन्सल केलं 1/2 कॅन्सल केलं तर आपल्याला फायनल आन्सर मिळेल पी क्यू अपॉन ए डी. दॅट मीन्स द रेशो ऑफ द टू ट्रायंगल्स विथ इक्वल बेस इज करस्पॉन्डिंग विथ देअर हाईट्स. इथं आता सबंध प्रॉपर्टी लिहिण्याऐवजी डायरेक्ट फॉर्म्युले लिहून असं आपल्याला लिहिता येतं. एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी ए डी सी. पाहता ए बी सी हा जर ट्रायंगल घेतला, परत त्याचा बेस बी सी आणि ए डी ही त्याची हाईट येईल ए डी सी. इकडे जर तुम्ही घेतला हा कोपऱ्यातला ट्रायंगल ए डी सी, तर यामध्ये ए डी हाईट आहे आणि डी सी त्याची बेस आहे. इथं आपण जर भरलं डी सी बेस आणि ए डी हाईट, तर इथं तुम्हाला ए डी कॅन्सल करता येईल, 1/2 कॅन्सल करता येईल आणि बी सी अपॉन डी सी हे आन्सर त्याचं मिळेल. सिमिलरली एरिया ऑफ ट्रायंगल ए डी सी आणि पी क्यू सी. तुम्ही जर पाहिलं इथं ए डी सी हा इकडे डबल मार्क केलेला आहे मी तो, आणि पी क्यू सी इकडे केलेला आहे. हे दोन्ही ट्रायंगल पूर्णपणे वेगळे आहेत, त्यांचे बेस पण वेगळे आहेत, हाईट पण वेगळी आहे. म्हणून त्यांचा 1/2 डी सी इंटू ए डी आणि 1/2 क्यू सी इंटू डी डी 1/2 कॅन्सल येईल. म्हणजे इथं पाहतोय आपण द रेशो ऑफ द टू एरियाज ऑफ द टू ट्रायंगल इज इक्वल टू द प्रॉडक्ट ऑफ देअर करस्पॉन्डिंग बेसेस अँड हाईट्स. या प्रॉपर्टी प्रमाणे आपल्याला इथे हे आन्सर मिळेल. पाहता हा झाला 1.1. यावर आधारित सिमिलरिटीचे आता पुढचे थेरम आहेत, बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम, ते नेक्स्ट लेक्चर मध्ये मी घेणार आहे. जॉमेट्रीला तुम्हाला थोडंसं कॉन्सन्ट्रेशन करावं लागतं, आकृती समोर ठेवून या सगळ्यांचा अभ्यास करावा लागतो. हे अतिशय सोपी गणित आहेत. आज जे आपण काय पाहिजे त्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला जिकडे तिकडे वापरला आपण, एरिया ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू 1/2 बेस इंटू हाईट. 5वी 6वी पासून हे सगळे फॉर्म्युले तुम्ही पाहत गेलेले आहे. आता 10वीला आलात तरी ते चालू आहे तुमचं. उद्या मात्र जेव्हा मी बीपीटी घेईल बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम, ते थेरम चांगलं समजलं पाहिजे. आता हे सगळं पहा, त्याचा अभ्यास करा आणि या सगळ्या जॉमेट्रीच्या एका नवीन वहीमध्ये काढा. अल्जेब्राची वही कंप्लीट असेल तुमची, परत ती वाचा. मी मध्येच त्याची टेस्ट आहे ती तुम्हाला फॉरवर्ड करेल. टिल देन, थँक्यू.